पार्श्वभूमीवर आणि बरेच कार्यक्रम आतापर्यंत झालेले आहेत मध्यंतरीच्या काळात, या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद घ्यावी असं एक आम्हाला वाटलं. आज पत्रकार परिषदेला जे उपस्थित आहेत ते आपले प्रमुख मार्गदर्शक गोरा ढवळीकर सर, दिवाकरजी शिंकरे माझ्या बाजूला, अशोक नाईक माजी महापौर, गोविंद देव, डॉक्टर अनिता तिळवे मातृशक्ती प्रमुख, संदीप पाळणी हे भारत माता की जय संघाचे कार्यवाह आहेत, नितीन फळदेसाई हे युवा प्रभारी आहेत गोव्याचे, विनायक चारी युवा शक्ती प्रमुख, ॲडव्होकेट रोशन सामंत या मातृशक्तीच्या राज्य सहप्रमुख आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी मुद्दा घ्यावा. असंच ठेवा. नमस्कार. गेल्या वर्षभरात आम्ही मराठी राजभाषेच्या संदर्भात अनेक उपक्रम राबवले, ज्यामध्ये मेळावे होते, सभा होत्या आणि अनेक कार्यक्रम झाले. आणि आत्ता जो एक महत्त्वाचा कार्यक्रम चालू आहे तो म्हणजे राष्ट्रपतींना एक आम्ही निवेदन देणार आहोत आणि आमचा प्रयत्न आहे जास्तीत जास्त सह्या गोळा करायच्या. आतापर्यंत 2.5 लाखावर सह्या गोळा झालेल्या आहेत. कमीत कमी 3-3.5 लाख त्या व्हाव्यात असा प्रयत्न चालू आहे. आणि ह्या मोहिमेचं ही का आम्ही मोहीम राबवतो हेही तुम्हाला सांगतो. तर राष्ट्रपतींना अधिकार आहे, घटनेचं कलम 347 जे आहे त्या कलमानं राष्ट्रपतींना अधिकार दिलेला आहे. ते काय म्हणतं की एखाद्या राज्यातले एक भाषा बोलणारे लोक सबस्टॅन्शियल म्हणजे ते जर त्यांची संख्या जर भरपूर असेल तर त्यांची मागणी विचारात घेता येते राष्ट्रपतींना. आणि राष्ट्रपतींना ते पटलं की ही मागणी बरोबर आहे तर ते राज्य सरकारला आदेश देऊ शकतात की ही राज्यभाषा झाली पाहिजे. तेव्हा आपली सबस्टॅन्शियल लोकसंख्या आहे याच्यात काही फरकच नाही, काही शंकाच नाही आहे. 80% गोव्याची जनता ही मराठी बहुजन समाज जो आहे त्याची भाषा मराठी आहे. आम्ही कोकणी बोलतो परंतु भाषा म्हणून आपण मराठीचाच वापर करतो. लिहिण्या वाचण्याकरता मराठीचाच वापर होतो, यात कुणाला शंका असण्याचं कारण नाही. म्हणूनच तर इथं 8-9 मराठी दैनिकं चालतात, बाहेरून येतात आणि लाखोंच्या संख्येने ती खपतात आणि लोक वाचतात. शाळाही तशाच बहुसंख्येनं मराठी शाळा आहेत. मठ, मंदिरं, ग्रामपंचायती यांचा कारभार जास्तीत जास्त मराठीतूनच चालतो, कोकणीत कुठेही चालत नाही. एकाही या क्षेत्रात अधिकृत भाषा म्हणून कोकणीचा वापर नाही आहे. जास्त करून आपण ती बोलण्याकरता वापरतो. तेव्हा मराठी इथली प्रमुख भाषा आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. अशा भाषेला 87 साली राजभाषेचा मान मिळाला नाही ही खरं एक मोठी चूक आहे. अन्याय असा देश विदेशात माझं तर मत आहे की असा कुठल्याच भाषेवर असा अन्याय झालेला नाही. म्हणजे एवढं बहुमत तिच्या मागे असताना 180 पैकी 120 ग्रामपंचायतींनी ठराव घेतलेले होते मराठी राजभाषा झाली पाहिजे. 20 आमदार त्यावेळी होते, 30 आमदार विधानसभेला 30 आमदार होते, त्यापैकी 20 आमदार मराठीच्या बाजूने होते. परंतु केवळ हे काँग्रेस सरकार जे होतं त्यावेळी त्यांनी हा अन्याय केला. आमच्या त्या 20 पैकी जे 8 मराठीच्या बाजूने आमदार होते त्यांना मतदान करू दिलं नाही, मराठीच्या बाजूने मतदान करू दिलं नाही. तेव्हा हा अन्याय BJP सरकारनं खरं म्हणजे या आधीच दूर करायला हवा होता. अशी आश्वासनही त्यांनी दिलेली होती. पर्रीकर, श्रीपाद नाईक, लक्ष्मीकांत पार्सेकर सगळ्यांचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यांनी अनेक वेळा आम्हाला आश्वासनं दिली, आश्वासनं पूर्ण केली नाही. हे जेव्हा आम्ही आता घरोघर जाऊन लोकांना सांगतो
ही संधी याच्यामध्ये मिळते. घरोघर फिरून सह्या घ्यायला जेव्हा आम्ही जातो तेव्हा मराठीवर कसा अन्याय झालेला आहे आणि लोकांच्या हृदयात सगळ्यांच्या मराठी पाहिजे, मराठी आहे त्यांना मराठी राजभाषा झालेली पाहिजे. अनेक गावात आम्ही गेलो, वाड्यावर गेलो, आम्ही सगळे मराठीच आहोत, आम्ही मराठी आहोत. इथं आमच्याकडे इथं कोकणी आम्ही बोलतो पण असं तसं नाही आहे असे आम्हाला उत्तरं मिळतात. तेव्हा ही मोहीम अत्यंत यशस्वी झालेली आहे. लोकांना हा मराठीचा विषय पटलेला आहे, जागृती झालेली आहे. लोकांची मागणी आहे की खरं म्हणजे याच अधिवेशनात हे विधेयक संमत व्हायला पाहिजे होतं आणि आमची तशी मागणी आहे. परंतु कोणत्याही परिस्थितीत या निवडणुका येण्यापूर्वी या सरकारनं ही मागणी आमची मान्य केलीच पाहिजे, अन्यथा त्याला जनतेच्या रोषाला सामना करावा लागेल. तेव्हा ही सह्यांची मोहीम जी आहे यामुळे हा घरोघर विषय गेलेला आहे. आता सह्यांच्या मोहिमेचा हा मोठा फायदा आम्हाला झालेला आहे की लोकांच्या काही शंका असतात तेही आम्ही दूर करू शकतो. हे असंच का मराठी झाली नाही तर काय होईल, मराठी कशाला व्हायला पाहिजे असे जे प्रश्न असतात त्याची आम्ही जरा समाधानकारक उत्तरं देतो. धन्यवाद. आजचा जो विषय आत्ता आपल्याला सरांनी सांगितला, जवळीकर सरांनी, तोच विषय पुढे असा आहे की येत्या मागच्या अधिवेशनाच्या वेळेला आपण 30 आमदारांच्या भेटी घेतलेल्या होत्या की हा विषय त्यांच्यापर्यंत तुम्ही या विधानसभेमध्ये चर्चेला यावा. त्यावेळेला जीत आगरकरांनी फक्त 0 तासाला तो विषय मांडला, परंतु त्याचा काही विशेष असं हे झालं नाही. तर आत्ता आमचा आग्रह असा आहे आणि आमदारांना आम्ही निक्षून सांगतो आहोत की जर समजा तुम्ही या अधिवेशनामध्ये तुमच्या पद्धतीनं प्रयत्न केले नाहीत राजभाषा होण्याच्या दृष्टीनं, तर येत्या निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम तुम्हाला कदाचित भोगावा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही जर या पद्धतीनं सहकार्य केलं तर आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीमागे आहोत. आणि हे निवेदन देण्यासाठी म्हणून आतापर्यंत जवळजवळ एक दिचोली, कैते, कोंड्यातले 3 आणि कोंड्यातले 2 आणि एक धडबानवडा, चंद्रकांत शेट्टी दिचोली अशांच्या भेटी झालेल्या आहेत आणि उरलेल्या 1-2 दिवसात 33 आमदारापर्यंत हा सगळा विषय आपण पोचवणार आहोत. विषय असा आहे की असेंब्लीमध्ये एक दबाव गट तयार करून त्या ठिकाणी हा विषय राज्यभाषा म्हणून मान्यता येणं हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. आणि खरं म्हणजे त्याच्यात मोठं काही बदल करायचा नाही आहे. मराठीसाठी जो मे असा शब्द वापरला आहे तो शाल असं जर केलं तर तो विषय संपतो. खरं म्हणजे ओढा तो म्हणजे फार गहन विषय असं नाही. आणि दोन्ही भाषांना जर राजभाषेचा दर्जा दिला तर कोणावरही अन्याय होत नाही. दोन्ही भाषा भगिनी नीटपणे आणि समाजात जी फूट पडते ती फूट थांबू शकते, संवादानं समाज राहू शकतो. ही वस्तुस्थिती आहे, ही आमदारांनी लक्षात घ्यावी. म्हणून त्यांना पुन्हा एकदा निदर्शनास आणून या 31 ऑगस्टच्या अधिवेशनामध्ये हा विषय, कारण कदाचित हे अधिवेशन शेवटचं असू शकतं, नंतर इलेक्शन लागू शकते, अशा दृष्टीनं या अधिवेशनातच येणं हे जास्त महत्त्वाचं आहे. अशा दृष्टीनं आपण आमदारांच्या भेटी घेत आहोत. आपण सर्वजण जाणताच की कोकणी बरोबरच मराठी भाषेलाही राजभाषेचा दर्जा देण्याची अतिशय योग्य आणि समर्पक अशी मागणी गेले वर्षभर मराठी राजभाषा निर्धार समिती नव्या जोमाने करत आहे. आणि ही चळवळ आणि हे आंदोलन अतिशय यशस्वीपणे आता समाजामध्ये पुढे जात आहे. मराठी प्रेमींची ही चळवळ यशस्वी करण्यासाठी आपण जाहीर सभा, विविध ठिकाणी मेळावे, धरणे अशा प्रकारच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचलो आणि लोकांची संघटित शक्ती एकत्रित करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केले आणि ते यशस्वी सुद्धा होत आहेत. याचाच एक भाग म्हणून सगळ्या प्रखंडामधील मान्यवर आणि प्रतिष्ठित लोकांना हा राजभाषेचा तपशील अधिक चांगल्या पद्धतीने कळावा आणि त्यांच्यापर्यंत पोचावा यासाठी आम्ही मराठी सद्भावना मिलन अशा प्रकारचे कार्यक्रम संबंध 18 प्रखंडांमध्ये करणार आहोत. आणि त्या दृष्टीने पहिल्या 6 प्रखंडांमध्ये आतापर्यंत हे कार्यक्रम झालेले आहेत, ज्यामध्ये फोंडा, वास्को, वाळपई, केपे, म्हापसा आणि मांद्रे. आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात अशा पद्धतीने आणखीन 10 प्रखंडांमध्ये हे मराठी सद्भावना मिलनाचे कार्यक्रम होणार आहेत, ज्यामध्ये आपण
मान्यवर प्रतिष्ठित व्यक्तींना एकत्रित करून गुणवत्तेनुसारही याचा तपशील लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या सगळ्यांची मान्यता घेऊन एका निवेदनावरती त्या सगळ्यांच्या सह्या घेतो आणि हे सह्यांचं निवेदन आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. अशा प्रकारचा हा सद्भावना मिलनाचा कार्यक्रम चालला आहे आणि त्याला लोकाश्रय अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याला मिळत आहे आणि त्यामुळे लोकांपर्यंत अधिकाधिक लोकांपर्यंत आमचं पोचण्याचा जे त्याच्यामधनं हेतू होता तो साध्य होतो. 2006 मध्ये तिथं मूळ जी भाषा तिथली म्हणजे मध्य प्रदेशाचे काही जिल्हे काढून छत्तीसगड बनवला होता. त्यामुळे तिथे हिंदी आहे आणि तिथली स्थानिक भाषा जी छत्तीसगडी तिलाही राजभाषेचं स्थान दिलेलं आहे. दोन्ही इक्वल. तेव्हा छत्तीसगडी ही इथली जशी कोकणी आहे तशी तिथली छत्तीसगडी. तेव्हा इथली मूळची भाषा मराठी. त्या मराठीला स्थान न देता दुय्यम भाषेलाही स्थान न दिलं आहे. हे चूक दुरुस्त करावी. तुम्ही जर बघितलं त्रिपुरामध्ये असंच आहे. त्रिपुरा हे राज्य जे आहे ते बंगालचे काही जिल्हे काढून त्रिपुरा राज्य बनवलं. तेव्हा तिथली मूळ भाषा कुठली होती? अर्थात बंगाली होती. त्यामुळे त्रिपुरामध्ये बंगाली आहे आणि तिथली कोकणीसारखी जी स्थानिक भाषा आहे काकबराक हिलाही राज्यभाषेचं स्थान दिलेलं आहे. तेव्हा प्रथमतः बंगाली आहे, नंतर काकबराक. तसं इथं होणं अपेक्षित होतं. म्हणजे मराठी जी सर्व ठिकाणी वापरली जाते. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, आणखीनही राज्य आहेत नावं. तेलंगणामध्ये 2 भाषा आहेत, हरियाणामध्ये 2 भाषा आहेत, दिल्लीत 4 आहेत, सिक्कीममध्ये 4 आहेत. तेव्हा ह्या कायद्यानुसार याच्यानुसारच आम्ही मराठीला स्थान, जी अन्याय झालेला आहे तो दुरुस्त करावा एवढीच आमची मागणी आहे. याच्यात फारसं अवघड असं काही नाही आहे. इच्छाशक्ती फक्त पाहिजे. या सरकारनं जर इच्छाशक्ती दाखवली तर हे सहज होऊन जाण्यासारखं आहे. सर, तुमच्या प्रश्नाला जोडून एक की वारंवार तुम्ही मागणी करताय अनेक वर्षांपासून गेल्या. आता भाजप सरकार सत्तेत आहे, त्यांनी न्याय दिलेला नाही म्हणताय. पण असं त्यांच्याकडून कुठला जबाब आहे की ते का करू शकत नाही? ते का म्हणजे करायला तयार नाही? असं तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला समजत नाही. आम्ही तोच प्रश्न त्यांना विचारतो. मग त्याच्यावर काय उत्तर देतात? ते उत्तर नाही, ते गप्प बसतात. खाजगीत सांगतात की आम्ही हे मराठीच आहोत म्हणून, परंतु प्रकटरित्या एक शब्द कोणी बोलत नाही अशी स्थिती आहे. स्वतः आता मुख्यमंत्री प्रमोद सावंत मराठी भागातूनच येतात. पण त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले? त्याने मला नाही आश्वासन दिलं. काहीच नाही. आम्ही तीच अपेक्षा करतो. ह्या अधिवेशनात तुम्ही आता म्हणताय की हा निर्णय व्हायला पाहिजे, त्याच्यावर तुम्ही टाळणार. मग कसं ते करणार? मग तसं आता तुम्ही मोर्चाही देणार आहे. काय असा दबाव गट आहे त्यांच्यावर येणार की त्यांनी करतील असं तुम्हाला विश्वास आहे? नाही, करतील असा एक काय आहे की केलं नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. निवडणुकीत सगळं जे चाललेलं आहे हे सत्ता राखून ठेवण्यासाठी चाललेलं आहे. सत्ता हाच केंद्रबिंदू आहे या सगळ्याचा. ते सत्ता केंद्रच जर हलायला लागलं, अशी परिस्थिती जर निर्माण केली तर ती सगळी जनतेच्या हातात आहे. ती यांच्या मुख्यमंत्री आणि बाकी मंत्र्यांच्या हातात नाही. जसे मागचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर हारले प्रचंड मताने आणि बरोबर 7 मंत्र्यांना घरी बसावं लागलं. ही परिस्थिती मनोहर पर्रीकर हे मोठ्या म्हणजे अखिल भारतीय स्तरावरचे नेते असताना देखील त्यांना जबरदस्त पराभव त्या 2017च्या निवडणुकीत सहन करावा लागला. तीच स्थिती आता जर आली तर अशाच पद्धतीचा फटका त्यांना बसू शकतो. या गोष्टींची कल्पना आपण त्यांना दिलेली आहे बोलत असताना त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी करावं काय तर देर आर 2 ऑप्शन्स. एकतर मराठी राजभाषा करा किंवा सत्ता सोडा. ही 2 ऑप्शन्स त्यांच्या समोर आहेत. तिसरा ऑप्शन नाही. अशी आहे परिस्थिती. Sir, how do you see Maharashtra government amending Motor Vehicle Act and making Marathi speaking mandatory for those in public transport, particularly rickshaw operators and taxi drivers? नाही, त्याचा आपल्याशी काही संबंध नाही. आमच्याशी संबंध नाही. इट हॅज नो कनेक्शन विथ दिस. नाही, त्याचा विचारायचा हेतू असा आहे की महाराष्ट्रात जर असं होऊ शकतं तर गोव्यात का होऊ शकत नाही? म्हणजे तो त्या पद्धतीने गोव्यात का नाही होऊ शकत? नाही, ते काही सांगता येणार नाही आम्हाला.
सर आतापर्यंत तो आमच्या किती अधीन आणि हे आपण नसल्यामुळे कोकणीला विरोध करतच नाहीये ना, आपण त्याच्याबरोबर पूर्वापार- मराठीला सांगतोय नाही हा नाही main त्याचं मराठी म्हणणं आहे आणि- की मुंबईत जर मराठी Local बोलणारे language- ऑटो रिक्षा चालक असायला पाहिजेत ही सरकारची भूमिका आहे. सरकारने भूमिका घेऊन अंमलबजावणी चालू केली. तसं गोव्यात तशा पद्धतीने का होत नाही तसं असं? होऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. इथं मराठी आहे ना, फक्त कोकणीच नाही आहे. अधिकृत भाषा म्हणून तुम्ही मला दाखवा ना, कुठेच लेखी स्वरूपात कुठे अशी म्हणजे मराठी सगळीकडे अधिकृत भाषा म्हणून वापरली जाते. मग कोकणी कसे ते लागू करणार, हे कंपल्सरी करणार? केले तर दोन्ही करावे लागतील. आता आमचा तोच प्रश्न आहे ना, नोकरीमध्ये त्यांनी जे कोकणी कंपल्सरी केलं आहे फक्त, ते चुकीचं आहे. मुलं शिकतात सगळी मराठी, त्यांना सरकारच शिकवत आहे, सरकारी शाळांमधूनच ती शिकत आहेत, आणि नोकरीला मात्र कोकणी कंपल्सरी. हा अन्याय नाही का? म्हणून आमची मागणी आहे की कोकणी आणि मराठी दोन्ही त्या नोकरीला सुद्धा. इंग्रजी कशाला? 80% पेपर इंग्रजी कशाला? इंग्रजी मुलं शाळेत शिकतातच, त्यांना इंग्रजीमध्ये पत्रव्यवहार करता येतो. येत नाही तो मराठी कोकणीमध्ये. तेव्हा 50% मराठी आणि 50% कोकणी पेपर असायला पाहिजे होतात. ही आमची रास्त आहे की नाही मागणी? तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे. विधानसभेत फक्त आता तुम्ही म्हटलं असं गेल्या वेळेला जित आरोलकर आणि त्याच्यापूर्वी सुधीर ढवळीकर आणि त्याच्या अगोदर आपले नरेश सावळ वगैरे काढायचे. आता तशा पहिले तर आमदारांचा तसा दिसत नाही मराठीच्या बाजूने विषय किंवा एखादा हे बोलण्याचं. तर त्याचं तुम्ही आता भेटला आमदारांना, ते काय त्यांचं म्हणणं काय ते विधानसभेत मांडू शकत नाही हा मुद्दा ठोसपणे? सद्भावना मिलन जो आत्ता डॉक्टर अनितानी सांगितला, तर खरं म्हणजे ही मंडळी जी निमंत्रित केली जाते ही की वोटर असं ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जे फक्त आपणच मतदान करत नाही, पण आपल्याबरोबर 20-25 जणांनी या पद्धतीने मतदान करावं अशा पद्धतीची ताकद ठेवतात. अशांना एकत्र करणं असं ते चालू आहे, जे आत्ता डॉक्टर अनिता तिळवेने सांगितलं. गोविंद देव सरांनी लक्षात आणून दिलं की पहिली फेरी आपली आमदारांच्या भेटीची झालेली आहे. लक्षात असं आलं आमच्या सगळ्यांच्या की ताकास्तूर लागू देत नाही अशा पद्धतीने सगळ्यांची एकूण ॲटिट्यूड आम्हाला त्यावेळेला दिसली. परंतु आता तो प्रसंग जवळ आलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे असं आम्ही ठरवलेलं आहे, आणि आम्ही म्हणतही आहोत की ही आरपारची लढाई आहे आणि शेवटची लढाई आहे. त्या दृष्टीने आवश्यक ती यंत्रणा आम्ही सज्ज केलेली आहे. आत्ता ज्या आमदारांच्या भेटी होत आहेत त्या वेगळ्या आहेत. म्हणजे याच्यात एक सूचक इशारा आपण आमदारांना देत आहोत. 2017ची पुनरावृत्ती आम्हाला करावी लागता कामा नये अशा पद्धतीने एक दोन वाक्यरचना आपण या निवेदनात केलेली आहे. त्यामुळे हा प्रत्येक आमदाराला एक प्रकारचा इशारा आम्ही दिलेला आहे लेखी स्वरूपात. आतापर्यंत ढिम्म न हललेली सरकारी यंत्रणा याच्यापुढे काही करील असं आम्हाला वाटत नाही, परंतु लोकांचा दबाव जबरदस्त वाढत आहे आणि तो मतदारसंघात वाढत आहे हे आमच्या लक्षात आलं. कारण वेगवेगळे गट हे आमदारांना जे भेटणारे असतात त्याच्यातले अनेक गट हे आमदारांना जाऊन सांगतात की हे आपण काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यावर हा फ्लो आता सगळीकडे सुरू झालेला आहे हे लक्षात आलं. आता अधिक गांभीर्य या सगळ्याचं वाढावं म्हणून विधानसभा जी आहे 31 तारखेला विधानसभेचा पहिला दिवस, या दिवशी 5000 मराठी प्रेमींचा एक मोर्चा आम्ही विधानसभेवर काढायचं ठरवलेलं आहे. कदंब बसस्टँडच्या समोरचे जे सर्कल आहे जुन्या पुलावरचं, तर त्या ठिकाणी सगळे जमा होतील आणि विधानसभेपर्यंत मार्च करतील. पोलीस अडवणूक वगैरे या सगळ्या गोष्टी या गृहीत धरलेल्या आहेत,
तर त्यामुळे काय करायचं काय नाही वगैरे ही सगळी स्ट्रॅटेजी ठरलेली आहे. हा मोर्चा हा सेमीफायनल असं आम्ही मानतो. परंतु यानंतर या विधानसभेत एक लक्षात असं आलं की विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन 3 दिवसांचं. परंतु सरकारला जर हवं असेल तर निवडणुकीच्या पूर्वी सरकार पुढाकार घेऊन आणखी एक अल्प मुदतीकरता अधिवेशन घेऊ शकतं. त्यामुळे सरकारला या मोर्चाने एक संधी आम्ही देत आहोत. त्याच्यानंतर जर लक्षात आलं की काही होत नाही तर आमची सगळी यंत्रणा जी आहे ही सरकारच्या विरोधात जाऊ शकते. आतापर्यंत मागणी आहे, आपण विरोध केलेला नाही. सरकारने जे दुर्लक्ष केलेलं आहे या विषयाकडे त्याच्याकडेच संकेत आपण करत आहोत आतापर्यंत. परंतु यापुढे ते नाही करणार. म्हणजे सरळ सरळ भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आपण जे काही केलं पाहिजे, पब्लिक मोबिलाइज करण्यासाठी जे केलं पाहिजे ते करायच्या याच्यात आम्ही आहोत. त्याची सगळी यंत्रणा आम्ही तयार ठेवलेली आहे. भारतीय जनता पार्टीला किंवा या सरकारला ही शेवटची संधी आम्ही देत आहोत. आणि ते जर झालं नाही तर त्याचे परिणाम जसं गोरा ढवळीकर सरांनी सांगितलं तसे भारतीय जनता पार्टीला भोगावे लागतील हे निश्चित आहे. आपल्याला काही विचारायचं असेल तर आणखी एक सांगतो, ही मागणी पूर्ण करणं फारसं सरकारला अवघड नाही आहे, सोपी गोष्ट आहे. कारण अनेक राज्यामध्ये 2 भाषा आहेत, 3 भाषा आहेत, 4 देखील राजभाषा झालेल्या आहेत आणि त्या घटनेच्या कलमाप्रमाणेच झालेल्या आहेत. घटनेचं कलमच सांगतं की 1 किंवा एकापेक्षा जास्त राजभाषा होऊ शकतात. तुम्ही जर बघितलं तर छत्तीसगड जे हे राज्य आहे हे एक 20-25 वर्षापूर्वी स्थापन झालं. आता या मराठी राजभाषेमध्ये असं तुम्ही ज्यांना भेटला तुम्ही आश्वासन वगैरे दिलं कुठल्या आमदारांना? आमदारांनी आम्हाला नाही नाही, तुम्हाला सांगितलंय का? खासगी विधेयक असं घालतो वगैरे असं सांगितलंय का म्हणतो? सर यावेळी खासगी विधेयक पण आणता येणार नाही. नाही, कारण नाही, शुक्रवार काढलेला आहे. एक शुक्रवार नाही आहे, हे सांगितलं सगळ्यांनी आम्हाला. एकही आमदार जबाबदारी घेत नाही. पण तो जर विषय आला तर आम्ही त्याला सपोर्ट करू वगैरे असं प्रत्येक जण सांगतो. पण विषय काढा नाही म्हणा, तुम्हीच काढा. शुक्रवार जरी नसला ना तर हा मुद्दा आणा म्हणून. आता ते काय करतात बघायचं आहे. मोर्चा कधी निघणार तुमचा तो? मोर्चा कधी निघणार आहे? 31 ऑगस्ट वेळ टायमिंग सकाळी 10 वाजता. कुठून सुरुवात म्हणतो? हा, सुरुवात कुठून करणार? सुरुवात कदंब बस स्टँड समोरचं जे सर्कल आहे. क्रांती सर्कल. धन्यवाद. पोलीस आलं. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.